नाहीतर आम्ही स्वबळावर भगवा पडतो. हो त्यांचा अधिकार आहे ना, प्रत्येकाचा तो अधिकार आहे. प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे. आजच्या घडीला आम्ही तिघं एकत्र आल्याशिवाय आम्ही भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचं जे काही त्यांचं सरकार आहे त्यांच्या संदर्भामध्ये मुकाबला करू शकत नाही, म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. त्याकरता आता त्यांनी पुढं कायमचंच एकत्र राहू. आता संजय राऊतांचं मी मागे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना तेच म्हणायचे ही आमची आघाडी 25 वर्ष टिकणार आहे, असं आम्ही ऐकलं. त्यावेळेस त्यांना ती 25 वर्ष टिकावी असं वाटत असेल, आत्ता त्यांना पुढं आमचं एकट्याचं सरकार यावं असं वाटत असेल, त्याच्यात चुकीचं काय? प्रत्येकाला आपलं आपलं काहीतरी ध्येय डोळ्यासमोर ठेवून पक्ष वाटचाल करत असतो. त्यांची तशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली.